आपल्या समोर येते सायली ओक वाटतं ती चांगली पुढे येऊ शकेल असं वाटतं. तिचा आवाज आणि आवडतो आम्हाला जास्त. भरला आभाळ पावसाळी पाहुणा ग, भरला आभाळ पावसाळी पाहुणा ग, बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना ग, बाई बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना ग, बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना ग, बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना. पिवळा पंखांचा पक्षी नाव सांगेना ग, पिवळा पंखांचा पक्षी नाव सांगेना सांगेना, बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना ग, बाई बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना. निळ्या डोळ्यावरी मेघुटांच्या परी, निळ्या डोळ्यावरी आ, आ, निळ्या डोळ्यावरी मेघुटांच्या परी, निळ्या डोळ्यावरी मेघुटांच्या परी, वाट पाहिली डोळ्याचं थांबेना, वाट पाहिली डोळ्याचं थांबेना. पिवळ्या पंखांचा पक्षी नाव सांगेना, पिवळ्या पंखांचा पक्षी नाव सांगेना सांगेना, बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना ग, बाई बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना, बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना. छान झालं सायली. आणि पावसाची हुरहुर सगळ्यांच्याच मनात लागलेली असं दिसतं एकंदर. अवधूत, सायली, सर्वप्रथम गाण्याच्या सिलेक्शन बद्दल तुझं खूप खूप कौतुक आणि थँक्यू व्हेरी मच. तुला सांगू का, काही काही जागा मुरक्या किंवा ज्या छोट्या छोट्या ताना होत्या, ताना म्हणता नाही येणार तर पण जागा होत्या ज्या, त्या खूप सुंदर आल्या, खूप म्हणजे खूप काहीच्या काय सुंदर आल्या. परंतु अंतऱ्यामध्ये जिथे वरती स्थिर सूर लागतो आपला, निळा काय शब्द होता तिथे, निळ्या डोळ्यावरी, निळ्या डोळ्यावरी हा जो होता, हा 3-4 वेळा लावलास पण तो ना कधीच पॉइंट लागला नाही. आणि असं तिथे कच्चं वाटतं मग गाणं, असं झालं. पण ओव्हरऑल इम्पॅक्ट आणि तुझ्या आवाजात लावणी, बैठकीची का असेना किंवा त्याला असं आपण म्हणू तरी ते ऐकणं, हे एक वेगळी गंमत होती. आणि तुझ्या आवाजाला सूट करतात अशी गाणी. सो यू शुड ट्राय मोर. ऑल द बेस्ट. थँक्यू. सायली, तू गाणं खरंच खूप चांगलं निवडलं होतंस आणि चांगलं वाटलं. तुझ्या आवाजातही ते छान आणि ज्या ढंगाने म्हणायला पाहिजे होतं तो ढंग आला तुझ्या गाण्यामध्ये. पण सुराला कुठे कुठे मलाही कच्चं वाटलं थोडंसं. तिकडे लक्ष दे अजून.